स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा बाईट्स विथ प्रणू चॅनलमध्ये। आज ना बाईट्स विथ प्रणूमध्ये आपण आलेलो आहोत मंडईच्या फुल मार्केटला। तुम्हाला ना तुळशीबागेमध्ये खूप स्वस्तामध्ये फुले भेटतील। अगदी तुळशीबाग सोडली ना की लगेचच फुल मार्केट सुरू होतं। या फुल मार्केटमध्ये ना तुम्हाला खूप छान छान अशी तोरणं, बाकीच्या तर सजावटीच्या सगळ्या वस्तू तर मिळतातच, पण लगेचच लागून ना फुल मार्केट आहे आणि ह्या फुल मार्केटमध्ये खूप छान छान अशी फुलं भेटतात। सणासुदीच्या दिवशी जर तुम्हाला फुलं हवी असतील ना तर इथे यायचं, कारण की इथे ना तुम्हाला होलसेल रेटमध्ये सगळी फुलं मिळतील आणि अगदी वेगवेगळ्या प्रकारची फुलं मिळतात इथे। आता लक्ष्मीपूजन, दिवाळी, पाडवा, भाऊबीज वगैरे आहे, तर ह्या सणांसाठी ना भरपूर फुलं वापरली जातात। खूप होलसेल रेटमध्ये तुम्ही खूप मोठ्या पद्धतीमध्ये किंवा खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये फुलं इथून घेऊ शकता। मंडईमध्येच हे फुल मार्केट आहे, त्याच्यामुळे तुम्ही तिथे जाऊन कोणालाही विचारलत ना की फुल मार्केट कुठे, तर कोणीही अगदी इझिली सांगेल। आज लक्ष्मीपूजन आहे आणि लक्ष्मीसाठी ज्या काही वस्तू लागणार आहेत त्या सगळ्या इथे असतात। त्याचबरोबर खूप मोठे मोठे गाडीचे हार, देवासाठी हार, घरासाठी, तुमच्या दुकानांसाठी वगैरे हार, मोगऱ्याचे वेगवेगळ्या प्रकारचे गजरे, कमळाची फुलं, झेंडूची फुलं, अष्टर, शेवंतीची फुलं, वेगवेगळ्या रंगाची गुलाब, हे सगळी फुलं तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहेत। सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना इथे भरपूर स्टॉल असतात, त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही स्टॉलवरून फुलांची खरेदी करू शकता। इथे ना सगळीकडे रेट ऑलमोस्ट सारखेच असतात। ह्या वेण्या ना महालक्ष्मीला खूप घातल्या जातात आणि ह्या वेण्या खूप कमी ठिकाणी मिळतात। इथे तुम्हाला ह्या अगदी इझिली मिळतील। कमळाची फुलं तुम्हाला इथे खूप वेगवेगळ्या पद्धतीची मिळतील। अगदी 50 रुपयापासून इथे कमळाची फुलं आहेत, ते 50 रुपयाला 2 फुलं सुद्धा मिळतात, किंवा अशा पद्धतीची थोडी फुललेली वगैरे फुलं असतील तर 50 रुपयाला एक, काय काय तर मस्त फुललेले कमळ 100 रुपयाला एक, असे खूप वेगवेगळ्या पद्धतीची कमळाची फुलं तुम्हाला इथे पाहायला मिळतील। घर डेकोरेट करायचं असेल आणि वेगवेगळ्या रंगाचे अष्टर वगैरे हवे असतील ना तर तुळशीबाग बेस्ट ऑप्शन आहे। इथे गजऱ्यांचे सुद्धा भरपूर ऑप्शन असतात, जसे की वासाचे गजरे, नॉर्मल मोगऱ्याचा गजरा, त्याच्यानंतर अशा पद्धतीने गुलाबामध्ये विणलेला मोगऱ्याचा गजरा, खूप वेगवेगळे गजऱ्यांचे प्रकार इथे मिळतात आणि ना हे सगळे वेगवेगळ्या प्राईजमध्ये आहेत। सगळ्या प्रकारची, सगळ्या रंगाची गुलाबं तुम्हाला इथे मिळतील। संध्याकाळच्या वेळेला हे मार्केट पूर्ण गजबजलेलं असतं। तुम्हाला कधी फुलांची शॉपिंग करायची असेल ना तर मंडईच्या ह्या फुल मार्केटमध्ये एकदा नक्की येऊन जा, तुम्हाला नक्कीच इथली शॉपिंग करायला खूप आवडेल। खूप छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा। चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा।